यानंतरचा सामना असेल महारवळनाथ करबुडे आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपण कुठे जायचं नाही आहे। यानंतरचा सामना असेल, या सामन्यानंतर पारसनगर आणि महारवळनाथ करबुडे दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती असेल आपण इथे उपस्थित राहायचंय, अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल। धामापूर संघानं प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं, गोलंदाजी स्वीकारले तर फलंदाजीसाठी आमंत्रित केलं जात आहे। तरवळ संघाला सामना मगाचा सामना पाहायला गेला तर तरवळ आणि पारसनगर यांच्यामध्ये चुरशीचा सामना झाला होता। मोक्याच्या क्षणी प्रथमेश धावचीत झाला आणि सामन्याचं सूत्र बदललं गेलं मित्रांनो, आणि 2 धावाने या ठिकाणी पारसनगर संघानं स्पर्धेतला पहिला विजय नोंदवला होता। या अगोदर धामापूर संघाने सुद्धा स्पर्धेमधला पहिला विजय नोंदवला गेलाय महारवळनाथ करबुडे संघाच्या माध्यमातून। आता मात्र तरवळ संघाचा अतिरिक्त खेळाडू जरा पाठवून द्यायचा आहे, एक खेळाडू पाठवून दे। दिनेश आणि अमोल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते। मगाच्या सामन्यामध्ये दिनेशानं निराशा केली होती, आता मात्र लीग पद्धतीचा सामना आहे, अजूनही तुम्हाला चान्स असणार आहे। गोलंदाजी मार्फत गोलंदाज असेल तो तुषार, ज्यानं मगाच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती। पाहूया सामन्याला सुरुवात होते। थरार क्रिकेटचा आपण पाहतोय, अनुभवतोय श्री सोमेश्वर चषक 2025च्या माध्यमातून। गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल तो गोलंदाज
तुषार धामापूर एक्सप्रेस संबोधलं जातं. समोर उभा असेल तो तरवळ संघाचा तडाखेबंद फलंदाज, अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याकडे पाहिलं जातं तो दिनेश. तरवळ संघाचा विचार केला तर पंचक्रोशीतील एक ग्रामपंचायतमध्ये दबदबा असणारा हा संघ आहे. तर धामापूर संघ सुद्धा त्याच ताकदीचा संघ म्हणून ओळखला जातो. यावेळेला पुन्हा एकदा सज्ज असेल. छटपल्यांचा चेंडू होता, सुरेख फटका पाहायला गेलाय. पुन्हा एकदा गोल्डन डकचा शिकार बनतोय. निराश केलं जात आहे ते दिनेशच्या माध्यमातून. षटपल्यांचा चेंडू होता, स्क्वेअर लेग रिजनच्या डोक्यावरून उडवण्याचा प्रयत्न फसतोय आणि दिनेश बॅक टू द डगआउट होतोय. फर्स्ट विकेट गॉन फॉर तरवळ. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. पहिल्या चेंडूवरती दिनेश बॅक टू द डगआउट झाला होता. मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा गोल्डन डकचा शिकार झाला होता. आताच्या सामन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी दिनेश मात्र चिंतेची बाब ठरते ती तरवळ संघासाठी. 2 सामन्यामध्ये अपयशाची धूळ चाकली जाते ती दिनेशच्या माध्यमातून. आता मात्र मगाच्या सामन्यामध्ये ज्याने बहारदार केली होती, 1 मॅन आर्मी ज्याला संबोधलं जातं, एकतर्फी लढत दिली गेली होती प्रतिमेशाच्या माध्यमातून आणि धावचीत झाला होता आणि सामन्याचं गणित बिघडलं होतं. तदनंतर पराभवाला सामोरं जावं लागलं होतं ते तरवळ संघाला. आता मात्र तोच प्रथमेश सज्ज असेल. आपल्या संघासाठी चांगल्या रिदममध्ये फलंदाजी करतोय. फॉर्म मात्र आपला कायम ठेवावा लागेल, बरकरार करावा लागेल तो प्रथमेशवाला. गोलंदाजी मार्कवर गोलंदाजी धार मात्र चांगली आहे ती तुषार याची. यावेळेला सुरेख फटका, कॉफी बुक स्टाईल खेळलेला होता. फटका एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बॅकअप चांगला पाहायला मिळतोय धामापूर संघाच्या माध्यमातून. 2 धावा मिळत आहेत. पहिला चेंडू होता, दुसरा चेंडू होता. यावेळेला प्रथमेशाला कव्हरच्या दिशेने सुरेख फटका पाहायला मिळाला. या फटक्याबरोबर आठवण झाली दिवाल राहुल द्रविड यांची. सुरेख फटका पाहायला मिळाला कव्हरच्या दिशेने. यावेळेला अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय पॉईंटच्या दिशेने. तोपर्यंत 1 धाव मिळते. दुसरीसाठी प्रयत्न होतोय, तू मय केलं जात आहे. मात्र तोपर्यंत एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. पंच कोणती खूण असेल तर दाखवा. नो चेंडू असेल, नो चेंडू आणि फ्री हिट असेल. गोलंदाजाच्या शैलीवर हा थोडासा आक्षेप घेतला जातोय आणि नो चेंडू या ठिकाणी पंचांकडनं दिला जातोय. फ्री हिट असेल. धाव संख्या 4, 1 गडी बाद. आंतरराष्ट्रीय नियमानुसार नो चेंडू आणि या नो चेंडूवर 2007 पासून फ्री हिट लगावण्यात आली. पाहूया रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न. सुरेख फटका पाहायला मिळाला अमोल्याच्या माध्यमातून. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. एकाच धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 5, 1 गडी बाद. पुन्हा एकदा तुषार सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर समोर उभा असेल तो प्रथमेश. यावेळेला सुरेख फटका. काय घडतंय अपील केलं जात आहे, मात्र पंचांकडनं त्याचाच कोणताच या ठिकाणी परिणाम पाहायला मिळत नाही. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. सुरेख या ठिकाणी गोलंदाजी पाहायला मिळते. एक तुझी एक माझी पाहायला मिळते. वार पलटवार मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. एक चेंडू, एक धाव, एक महत्वाची असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, मात्र आय कॉर्डिनेशन कुठेतरी चुकलं जात आहे आणि निर्धाव चेंडूची सांगता होतीये. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. मगाच्या सामन्यामध्ये ज्या प्रकारे गोलंदाजी केली होती तशीच गोलंदाजी तुषार याच्या माध्यमातून पाहायला मिळते. मित्रांनो, सुरेख गोलंदाजीचा नमुना पेश करतोय तो तुषार. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय स्क्वेअर लेगच्या रिजनमध्ये प्रथमेशाच्या माध्यमातून. दरम्यान
चांगली रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळते. षटक संपतंय. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर 7 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. षटक संपतंय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 7 धावा 1 गडी बाद. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. पहिलं षटक संपतंय. धावसंख्या होती ती 7 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर असेल तो पवन. सुरेख फटका होता. स्क्वेअर लेग रिजनच्या डोक्यावरून मारण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय तो अमोल याच्या माध्यमातून. अमोल एक चांगला फलंदाज मानला जातो. सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. क्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. रीड केलं होतं अमोल याला आणि सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती पप्पन याच्या माध्यमातून. पप्पन सज्ज होतोय अमोलसाठी भावनकडनं. यावेळेला पुन्हा एकदा बॅक टू बॅक सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. टप्पा घेतल्यानंतर शप्पल झाला होता. रीड केलं जातं. ही खासियत असते गोलंदाज आणि फलंदाज याच्यामध्ये चालू असलेले द्वंद्व युद्ध आपल्याला पाहायला मिळतंय. बॅक टू बॅक सेकंड बॉल डॉट येतोय. यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण धामापूर संघाकडनं पाहायला मिळतंय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धाव संख्या पाहायला मिळते ती 8 धावा 1 गडी बाद. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. पहिलं षटक हाताळलं गेलं होतं. तुषाराच्या माध्यमातून अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. जखडून ठेवलं होतं. तदनंतर पवन याच्या माध्यमातून सुद्धा चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आतापर्यंत 8 धावा झाल्यात. यावेळेला षटकाचा चेंडू होता. पुन्हा एकदा सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. षटकाचा चेंडू होता. फाईन लेग आणि स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न प्रथमेश याचा फसला गेलाय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते 8 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. पॉवरफुल सक्सेसफुल ब्युटिफुल दॅट्स अ बिग सिक्स येतोय. प्रथमेश ऑन फायर. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. पुन्हा एकदा पप्पन सज्ज असेल गोलंदाजीसाठी. सुरेख फटका पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॅक टू बॅक चौकार येतोय. षटकार आला तदनंतर चौकार आलाय. मिलेंगे रन 4 बेड होगा पार. बेहतरीन चौकार पाहायला मिळतोय. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. धन्यवाद डीजे. अतिशय दर्जेदार फलंदाजी पाहायला मिळते. प्रथमेश याच्या माध्यमातून 8 चेंडू 15 धावसंख्येवर खेळतोय. 1 सिक्स आणि 1 चौकाराची या ठिकाणी आतषबाजी पाहायला मिळते. 187च्या स्ट्रायकरनी या ठिकाणी फलंदाजी पाहायला मिळते ती प्रथमेश याची. अमोल 4 चेंडूमध्ये 2 धावांवर खेळतोय. आता मात्र गोलंदाजी मार्कवर येतोय तो गणेश. सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. 2 षटक 18 धावा झालेत. 30 षटक घेऊन येतो तो गणेश. समोर उभा असेल तो अमोल.
पाहूया सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. 2 षटकं झालेत, 18 धावा झालेत. पहिलं षटक सुरेख झालं होतं, तदनंतर प्रथमेश याने मात्र आपले हात खोलले होते. 1 षटकार 1 चौकार लागला होता आणि आता मात्र त्याने आपला गिअर चेंज केलाय. आता मात्र गणेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल अमोल. शफल होऊन एक पोझिशन मध्ये त्याने स्ट्राईक सेट केलाय. यावेळेला फाईन लेग रिझन मध्ये चेंडू येतोय, चेंडू जातोय 4 धावांसाठी. मिलेंगे रन 4, बेडा होगा पार, बेहतरीन चौकार. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते अमोलच्या माध्यमातून. पहिल्याच चेंडूवरती चौकार लगावला होता. गणेश सज्ज असेल. यावेळेला ॲक्सो लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. एक तुझी एक माझी, टीट फॉर टॅट, जशाच त्याचं प्रत्युत्तर दिलं जात आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. टी फॉर टेम्परामेंट, पी फॉर पेशन्स इथे दाखवले जातोय, संयम दाखवला जातोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. कमबॅक केलं जातंय पुन्हा एकदा. यावेळेला रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. चेंडू जातोय आर पार सीमा पार. यावेळेला अमोलच्या बॅटमध्ये येतोय तो जबरदस्त षटकार. खेळलेले बॉल घे ना. धन्यवाद. धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते ती 28 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. आता मात्र धावसंख्येचा रतीब. आता अमोल सुद्धा चांगल्या रिदम मध्ये पाहायला मिळत आहे आणि प्रथमेश सुद्धा चांगली फलंदाजी करतोय. आता मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल ती गणेश याला. 2 संघ ज्यावेळेला 2 तुल्यबळ संघ ज्यावेळेला आमने सामने येतात तेव्हा एक चांगला दर्जेदार सामना पाहायला मिळतो. यावेळेला पुन्हा एकदा अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. दरम्यान बाईच्या स्वरूपात 1 धाव मिळते. एका धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे जाते. धावसंख्या होती ती 29 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. तेवढी चांगली फलंदाजी पाहायला मिळते ती अमोल आणि प्रथमेशाच्या माध्यमातून. दिनेश बाद झाला होता, तदनंतर कमबॅक करण्यात यश मिळालंय. यावेळेला पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता. ओरतोची संधी असेल. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या होते ती 31 धावा 1 गड्याच्या मोबदल्यात. तिसऱ्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गणेश. यावेळेला मोठा फटका खेळला गेलाय. झेलची संधी असेल आणि काय घडतंय तर चेंडू जातोय सीमा पार. चौकार येतोय. नसीबाचा चौकार. 4 धावा. धन्यवाद डीजे. अप्रतिम फलंदाजी करतोय प्रथमेश. मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी करत होती. आता सामन्यामध्ये 10 चेंडू आणि
21 धावांवर खेळतोय तो प्रथमेश, आणि अमोल 8 चेंडू आणि 12 धावांवर खेळतोय. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते. पाहूया अंतिम षटक असेल, गोलंदाजी मार्गावर गोलंदाज असेल तो पंकज, ज्याने मगाच्या सामन्यामध्ये अप्रतिम गोलंदाजी केली होती आपल्या संघासाठी. तोच पंकज शेवटचं स्लॉग ओव्हरचं षटक हाताळण्यासाठी येतोय. पंकज समोर उभा असेल तो अमोल. सुरेख फटका होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजनच्या दिशेने चेंडू येतोय. चेंडू जातोय सीमा पार, आउट ऑफ द पार्क, 6 धावांसाठी. धन्यवाद. 41 धावा झालेत. पुन्हा एकदा शपल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू जातोय 4 धावांसाठी. अमोल सुरेख फलंदाजी करतोय. 10 चेंडूंमध्ये 22 धावांची सुरेख अशी खेळी करतोय, ज्यामध्ये 2 षटकार आणि 2 चौकारांचा समावेश आहे. 220च्या स्ट्राईक रेटने या ठिकाणी फलंदाजी केली जाते. आता मात्र अमोल मेन महत्वपूर्ण सामन्यामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळतोय, आणि ही आनंदाची बाब असेल ती तरवळ संघासाठी. धावसंख्या पाहायला मिळते ती 45 धावा एका गाड्याच्या मोबदल्यात. दिनेश बाद झाला होता, तदनंतर थोडंसं दडपण होतं. सिंगल डबलनी धावसंख्या रोटेट केली गेली प्रथमेश आणि अमोलच्या माध्यमातून. तदनंतर हल्ला चढवला गेला. चांगली फलंदाजी सक्सेसफुल पाहायला मिळते. त्यामध्ये अमोल यावेळेला काय घडतंय तर शपल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. पॅडवर चेंडू आदळला गेलाय आणि पंचांनी मात्र LBWच्या स्वरूपात अमोल बॅक टू द डगआउट केलंय. दुसरा गडी बाद होतोय 45 या धावसंख्येवर. अमोल बॅक टू द डगआउट होतोय. धावसंख्या आहे ती 45 धावा अमोल याने वैयक्तिक. अकरा चेंडूंमध्ये 22 धावांची बहारदार खेळी केली होती आणि आपल्या संघाला सुस्थितीमध्ये नेऊन ठेवलं होतं. तुर्तास ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. केतन म्हात्रे, वाकलनचा वाघ ज्याला संबोधलं जातं, ज्याच्या माध्यमातून आतापर्यंत टेनिस विश्वामध्ये 37 बाईक आणि 5 4 व्हीलर्स कार्स ज्या खेळाडूच्या नावामध्ये आहेत मित्रांनो, असा वाकलनचा ढाण्या वाघ केतन म्हात्रे असं म्युझिक या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतंय डीजेच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. धावसंख्या पाहायला मिळते ती 45 धावा. धावसंख्या आहे ती पुन्हा एकदा पंकज सज्ज असेल गोलंदाजी मार्गावर. यावेळेला काय घडतंय? दांडी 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 गुल. त्रिपायाची होतोय. प्रथमेश बॅक टू द डगआउट होतोय. धन्यवाद डीजे. संकल्प या ठिकाणी येतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते ती पंकजाच्या माध्यमातून. स्लॉगवरचं षटक होतं. मोठ्या धावसंख्येच्या दिशेने पाठलाग आगेकूच केला होता, मात्र स्लॉग ओव्हरमध्ये थोडीशी निराशाजनक कामगिरी पाहायला मिळते. अमोल बॅक टू द डगआउट झाला. प्रथमेश बॅक टू द डगआउट गेला.
आता मात्र संकल्प या ठिकाणी आलेला आहे. यावेळेला सुरेख चेंडू होता, षटकप्लेटचा चेंडू होता, परफ्यूम डिलिव्हरी म्हटली जाते. षटक संपलं जात आहे. अशा तऱ्हेने प्रथम पारीचा खेळ या ठिकाणी संपतोय. प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 4 षटकांमध्ये 46 धावा जमा केल्या आहेत आणि 47 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट केलंय. ते तरवळ संघानं धन्यवाद डीजे, धन्यवाद. महारवळनाथ करबुडे आणि पारसनगर दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपण नाणेफेकीसाठी या ठिकाणी यायचंय. महारवळनाथ करबुडे आणि पारसनगर बोट्स कॅप्टन्स, कॉल ऑफ यू, कॉन्टॅक्ट कॉमबॉक्स इमिजिएटली. दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, पारसनगर आणि महारवळनाथ करबुडे दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपण नाणेफेकीसाठी समालोचन कक्षामध्ये यायचंय. धन्यवाद डीजे. पारसनगर आणि करबुडे दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल, आपल्याला हा दुसरा पुकार असेल, नाणेफेकीसाठी यायचंय. पारसनगर आणि महारवळनाथ करबुडे दोन्ही संघाच्या संघ नायकाला हा दुसरा पुकार असेल. यानंतर लगेचच सामना चालू असणार आहे. त्यामुळे पारसनगर आणि महारवळनाथ करबुडे दोन्ही संघाच्या संघ नायकांना हा दुसरा पुकार असेल. आपल्यामुळे सामन्याला जर विलंब झाला तर पेनल्टीला समोर जावं लागेल, याची दोन्ही संघाच्या संघ नायकांनी नोंद घ्यायची आहे. अज्जू बने यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांना विनंती करतोय की त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचंय, स्थानापन्न व्हायचंय. माझे सहकारी मित्र आणि सोमेश्वर वांद्रीचे सदस्य अज्जू बने यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचंय. आमचे मित्र अज्जू बने हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा हृदयाच्या अंतकरणापासून या ठिकाणी स्वागत असेल. सहकारी मित्र आणि सहकारी कॉमेंटेटर ज्या ठिकाणी संधू गांधी तिथं अज्जू बने ही जोडी असते मित्रांनो, एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. आज खूप दिवसांनी वांद्रीमध्ये त्यांचं आगमन झालंय. खरोखरच त्यांचं हृदयाच्या अंतकरणापासून स्वागत असेल.
धन्यवाद संजू गांधी या ठिकाणी उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ता जो सामना चालू आहे धाबापूरकर वर्सेस तरवळ यांच्यामध्ये हा सामना चालू आहे. पहिला सत्रातील सामना या ठिकाणी झालेला आहे. पहिल्या सत्रातील एकूण धावसंख्या 46 झालेत. मला वाटतं 47 धावांचं लक्ष या ठिकाणी धामापूर संघासमोर या ठिकाणी ठेवले. धन्यवाद संजू गांधी या ठिकाणी केलेल्या विश्लेषणाबद्दल. या ठिकाणी आमचे सहकारी मकरंद गांधी असतील किंवा या ठिकाणी उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. वांद्रेमध्ये यंदा क्रिकेटची मांदी आली म्हणायला हरकत नाही आहे, कारण की दोन्ही ठिकाणी वरून जो आवाज येतोय, कारण की जसं तुम्ही म्हणाल की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्ननगरी आणि त्यामध्ये पावन झालेलं सोमेश्वर स्वयंभू मंदिर हे जर आपण पाहिलं तर पूर्ण नकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि ह्या मांदी याल्यामध्ये आपण या ठिकाणी खेळतोय याचा एक अभिमान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. माझी आपले एक जे आपण म्हणतो की प्रत्येक वेळेला आपल्या ठिकाणी आपल्या बाजूने या ठिकाणी उपस्थित असतात ते भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. पहिलं षटक या ठिकाणी घेऊन होतोय. पंचांच्या उजव्या त्या ठिकाणी मारा करतोय. पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पडतात ते परेश आणि लेग पंच म्हणून या ठिकाणी आहे तो सर्वेश. 5 की 7 पावलांचा रनअप आहे. उजव्याचा गोलंदाज सुंदर असा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातात. पुन्हा एकदा सुपूर्द केलाय गोलंदाजाकडे. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी जातोय. पुन्हा एकदा संधू जे पाहायला मिळते जो मगाच्या सामन्यामध्ये दिनेशने सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती. पप्पनने सुद्धा चांगली फलंदाजी केली होती. एक टॅटल पाहायला मिळते अजो या दोघांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा दिनेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. यावेळेला अक्रॉस रन खेळण्यापर्यंत लॉंगांच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण संकल्पाच्या माध्यमातून केलं जात आहे. तोपर्यंत एका धावेवर समाधान म्हणावं लागतं. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 2 धावा. गडी मात्र बाद झाला नाही मित्रांनो. 47 धावांचं टार्गेट आहे अजो. सामना रंगतदार अवस्थेमध्ये पाहायला मिळेल. 1 धाव झालेली आहे. 4 षटकाचा सामना आहे म्हणजे 24 चेंडूमध्ये जवळजवळ तुम्हाला 47 धावा या ठिकाणी चेस करायच्यात म्हटल्यानंतर जे संपूर्ण टार्गेट आहे ह्या ओपनर फलंदाजावरती असेल. पुन्हा पुढील चेंडू आपल्याला पाहायचा. पुन्हा चेंडू टोरला आहे. ऑफच्या दिशेने गेला चेंडू आणि या वेळेला मात्र बिग फिश पहिला फलंदाजावरती ओपनर फलंदाज या ठिकाणी तंबूच्या दिशेने परततोय. 1 धाव 1 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते धामापूर संघाचं. डीजे यांना विनंती असेल की एखादा गडीबाद झाल्यानंतर किंवा एखादा चौकार षटकार या ठिकाणी आल्यानंतर जे आपलं मधुर धन्यवाद चालून दे. धन्यवाद डीजे. रवळनाथ करबुडे आणि पारसनगर कॅप्टन नाणेफेकीसाठी या. गणेश या ठिकाणी फलंदाजी आल्या. पुढील चेंडू पंचांच्या उजव्या हाताने मारा करतोय. पुढील चेंडू पुन्हा एकदा निर्धाव असा काही न समजला. बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय गोलंदाजाकडे. गोलंदाज पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती जवळ 7 की 8 पावलांचा असा रनअप आपल्या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही बातचीत होते नॉन स्ट्राईक आणि स्ट्राईक बॅट्समन यांच्यामध्ये. पुन्हा एकदा काहीसा कानमंत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅटिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय तो गणेश. 47 धावांचं लक्ष पार करायचं आहे म्हटल्यानंतर आणि पुढील लक्ष हे जे चमचमच्या ट्रॉफ्या दिसत आहेत पण जायचं झालं. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने टोलला चेंडू. 1 धाव मात्र निश्चित या ठिकाणी आणि एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 2.
2 धावा 1 गडी बाद असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते धामापूर संघाचं. बॉलिंग मार्क वरती जातोय तो दिनेश. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. संघाच्या संघनायकाने जी आपल्याला भूमिका दिली ती चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा लक्ष दिशेने टोलला चेंडू. यावेळेला मात्र अडकळीचं मैदान आहे. 1 धाव मात्र दुसऱ्या धावाचा कॉल केलाय. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत्या. स्वतः क्षेत्ररक्षक चेंडू फॉलो मध्ये घेऊन येतोय आणि चेंडू सुपूर्द करतोय तो यष्टीरक्षकाकडे. षटक सामन्याची घोषणा करतात परेश पाटील. 1 षटक. एक षटक 4 धावा 1 गडी बाद. डीजे धन्यवाद डीजे, धन्यवाद. गोलंदाजी मार्कवर असेल तो प्रथमेश. समोर उभा असेल मगाच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच ठरला होता तो गणेश. या दोघांमध्ये बिग फाईट पाहायला मिळेल. गणेश विरुद्ध प्रथमेश. आता अर्थातच प्रथमेश म्हणजेच गणपतीचं नाव आणि गणेश म्हटलं तरी गणपतीचं नाव. यावेळेला निर्धाव चेंडूची सांगता होतीये. पहिला चेंडू डॉट येतोय. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या रिजनमध्ये खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पपनच्या माध्यमातून गणेश याला काहीतरी कानमंत्र दिला जातोय, सल्ला दिला जातोय. आयुष्यात सल्ला देणं सल्ला घेणं महत्वाचा असतो. सल्लागार महत्वाचा असतो. जीवन असो की क्रिकेट मित्रांनो. पुन्हा एकदा सुरेख फटका पाहायला मिळाला. कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक थोडंसं फ्लंबल झालाय आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या जवळ. दरम्यान 2 धावा येत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 6 धावा 1 आघाडीच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल गणेश. षटप्लेटचा चेंडू होता. यावेळेला पाहूया प्रॉपर टायमिंग झाले का. मात्र मिड विकेटच्या रिजन मध्ये गणेश बॅक टू द डगआउट होतोय. दुसरा गडी बाद होतोय तो धामापूर संघाचा. धावसंख्या आहे ती 6 धावा 2 गडी बाद. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. नवीन बॅटर मैदानामध्ये पावलं टाकताना दिसतोय तो सचिन. सचिन आणि पप्पन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये असेल. गोलंदाजी मार्फत गोलंदाज पुन्हा एकदा यशस्वी गोलंदाज ज्यानं मगाच्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी केली होती. आताच्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी पाहायला मिळाली होती. तोच या ठिकाणी प्रथमेश सज्ज असेल सचिनसाठी. यावेळेला स्टेप आउट खेळण्याचा प्रयत्न पाहूया. प्रॉपर टायमिंग झाले का. संकल्पच्या माध्यमातून लॉंग ऑनच्या क्षेत्रामध्ये झेलबाद होतोय. सचिन बॅक टू डगआउट होतोय. गोल्डन डकचा शिकार होतोय. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. हॅलो हॅलो. धन्यवाद डीजे. सामना चालू जो आहे ते जर आपण पूर्णपणे विचार केलात की आपल्याला लक्ष गाठायचं आहे आणि जर त्या लक्ष्याचा जर आपण पाठपुरावा करत असेल तर एखाद्या खेळाडूवरती आपण जी जबाबदारी दिली ती जबाबदारी आपण पूर्ण पार पाडली पाहिजे. आत्ता जी विकेट गेली ती खरोखरच गरज होती का. कारण की एखादी विकेट गेल्यानंतर आपण ज्या संघनायकाने आपल्याला जी जबाबदारी दिली तर त्या फटक्याने त्या हिशोबाने खेळणं हे खरोखरच गरज होती. 47 धावांचं लक्ष आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा पुढील गोलंदाजी पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय.
पुन्हा जा लेगच्या दिशेने टोळला चेंडू, एक धाव मात्र निश्चित या ठिकाणी येईल. दुसरी धाव करण्याचा प्रयत्न होतो का पाहायचा आहे, पण गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळाली आणि 2 धावा या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा केल्या त्या धावापूर्व संघाकडे. आणि या 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 8. 47 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं आहे. जर आपल्याला पुढील याच्यामध्ये प्रवेश करायचा आहे, पुन्हा एकदा गुड बॉल म्हणायला लागेल. परेश यांच्याकडनं पुन्हा एकदा षटक संपल्याची घोषणा होते. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 8 आणि गडीबाद झाले त्या ठिकाणी 3. म्हणजे सरासरी 4च्या हिशोबाने चालू आहे, परंतु गडीबाद 12 चेंडू आणि 39 धावांचं लक्ष या ठिकाणी पार करायचं आहे ते धामापूर कर संघाला. आता धामापूर संघातर्फे या ठिकाणी जे फलंदाजीमध्ये करतायत ते पप्पन आणि पंकज यांच्यावरती भरपूर जबाबदारी असेल. आता नाणेफेकीचा कॉल होतोय. मकरंद गांधी या ठिकाणी नाणेफेकीचा कॉल करतायत ते करबुडे आणि पारसनगर यांच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. लवकरात लवकर आपला निर्णय या ठिकाणी कळवायचा आहे. आता मात्र मला वाटतं पप्पन या ठिकाणी स्ट्राईकला आहे आणि गोलंदाजी मार्कवरती आहे तो सुमित. पंचांच्या डाव्या हाताने मारा करतोय. 7 की 8 पावलांचा रणप आहे. उंच प्रसा असा गोलंदाज आहे. पंचांकडनं अपेक्षा मागितलेली आहे, परंतु परेश जेवढा नामांकित खेळाडू आहे त्याचा अनुभव एवढा तगडा आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने जे पंचांकडे अपील मागितलं होतं ते अपील मात्र या ठिकाणी फेटाळून लावलंय ते परेश पाटील यांच्याकडे. पुन्हा एकदा पुढील चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. पप्पन या ठिकाणी सामना करतोय. 7 की 8 पावलांचा रणप. आता मात्र चेंडू टोळला पाठी गेला चेंडू. 1 धाव 2 धाव होतात काय पूर्ण पाहायच्या. त्या ठिकाणी तिसऱ्या धावसाठी कॉल केलाय आणि जवळजवळ मला वाटतं 2 धावा या ठिकाणी समाधान मानायला लागतील आणि या 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 10. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरती जातोय तो सुमित. 7 की 8 पावलांचा हलकासा रणप पंचांच्या डाव्या बाजूने या ठिकाणी फॉलोअप करतोय. पप्पनकडनं या ठिकाणी अपेक्षा आहेत एखाद्या उंचाच्या फटक्याची. पुन्हा एकदा 1 धाव पुन्हा मला वाटतं कॉल करेल निश्चितच. दुसऱ्या धावडी कॉल केल्या. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. तिसऱ्या धावडी कॉल करतो का पाहायचं आहे, परंतु मला वाटतं आता पप्पन आपल्याला जास्तीत जास्त स्ट्राईक कसा राहील इकडे मात्र त्याचं लक्ष राहणार आहे. पुन्हा एकदा संघाची धावसंख्या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 12. पुढील चेंडू पुन्हा एकदा पंचाच्या डाव्या हाताने पप्पन हा सामना करतोय. कशा प्रकारे या ठिकाणी खेळेल हे पाहायचं. एखादा उत्तुंग फटका जोपर्यंत तुमच्याकडे येत नाही, दात मागतायत पंचांकडे, दात मागलेले आहेत दोन्ही पंच या ठिकाणी सक्षम आहेत आपल्या निर्णयाकडे आणि पंचांनी मात्र अपील या ठिकाणी पडवून लावले आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातोय. कारण की जर सामना जिंकावा लागेल तर ह्या ठिकाणी पप्पनला आपली फलंदाजी ह्या ठिकाणी दाखवायला लागेल. कारण की आता चेंडू कमी आणि धावा जास्त एवढं मात्र समीकरण या ठिकाणी निश्चितच उभं राहिलेलं असेल. पुढील चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा पप्पन या समोर चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला. आता चेंडू जातो का पाहायचा आहे. फलंदाज आणि पुन्हा जेल ह्या मात्र सुटलेला आहे, परंतु 2 धावा मात्र आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा केल्या. ज्या प्रकारे चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता चेंडू मात्र सीमारेषा पार गेला नाही. झेल होता. क्रिकेटमध्ये अनेक वेळा माझे मित्र संधू गांधी सांगत असतात की कॅचेस विन द मॅचेस हा जो नियम आहे तो अतिशय महत्वाचा आहे आणि तो नियम ह्या ठिकाणी जोपर्यंत आपण पाळत नाही तोपर्यंत पुढची स्टेज आपण कशी पाळायची. कारण की इथं सुरुवात आहे, अजून अनेक सामने आपल्याला खेळायचे आहेत. रिव्हर्स स्वीप मारायचा प्रयत्न केला होता. पंचांनी षटक संपल्याची घोषणा केली. 3 षटकानंतर या ठिकाणी 14 धावा आणि 3 गडी बाद असं पृथ्थकरण संधू गांधी.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. पाहूया शेवटचा षटक घेऊन येतो अमोल. पहिला चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता होते. सुरेख कमबॅक पाहायला मिळत आहे ते तरवळ संघाचं. मगाचा सामना निसटता पराभव स्वीकारायला लागला होता. पुन्हा एकदा त्यानंतर कमबॅक केलं गेलंय तरवळ संघाकडनं. सुरेख फटका फसलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय. धाव झेलची संधी असेल. नो मॅन्स रिझन मध्ये चेंडू लँड होतोय. तद्वर एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 15 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. थोडासा बॅकफुटवर गेलेला दिसतोय तो धामापूर संघ. मात्र पपन हा कधी सुद्धा कमबॅक करू शकतो. आता मात्र सुरेख फटका पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेगच्या दिशेने, लॉंग लेगच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 16 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. जवळजवळ एकतर्फी झालेला सामना पाहायला मिळतोय. आता मात्र पंकज सज्ज असेल. उंच पुरा खेळाडू आहे ज्याने गोलंदाजी चांगली केली होती. अमोलसाठी सुरेख चेंडू पाहायला मिळतो. अमोलच्या गोलंदाजीचा विचार केला तर वारंवार व्हेरिएशन चांगलं असतं, टप्पा चांगला असतो. कारण मित्रांनो खूप वर्ष क्रिकेटची अविरत सेवा करणारा हा गोलंदाज आहे, ज्याच्या माध्यमातून चांगली फलंदाजी पाहायला मिळाली, चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाली. अनुभवासारखा गुरु नाही. यावेळेला बॅटची लिडिंग घेऊन जाते. विकेट किपरच्या ग्लोजमध्ये चेंडू स्थिर होतोय. गडी क्रमांक बाद होतोय. 4th विकेट इज गॉन बाय धामापूर. 4था गडी बाद होतोय तो धामापूर संघाचा. धावसंख्या ती 17 धावा 4 गड्यांच्या मोबदल्यात. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतोय तो आदित्य, मॅन फ्रॉम धामापूर. पारसनगर संघानं आपला डिसिजन कळवायचा आहे. पारसनगर संघाचा संघनायक पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. षटक संपतोय. अशा तऱ्हेने तरवळ संघ यांनी आपल्या स्पर्धेतील पहिला विजय नोंदवलाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल. यानंतरचा सामना असेल